सातारा जिल्ह्यातील कोरोना व्हायरस अपडेट. सातारा जिल्ह्यात आज 21 जानेवारी 2022 रोजी जाहीर करण्यात आलेल्या रिपोर्टनुसार 1,652 नागरिकांचे अहवाल कोरोना बाधित आले. आज 5,104 नागरिकांचे अहवाल तपासण्यात आले. यामध्ये 1,652 नागरिकांचे अहवाल कोरोना बाधित आले. असे असताना कोरोनावर उपचार घेत असताना 2 नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर कोरोनामुक्त झाल्यामुळे 1,022 नागरिकांना घरी सोडण्यात आले. असे असताना सातारा जिल्ह्यात विविध रुग्णालयात 7,479 नागरिक कोरोनावर उपचार घेत आहेत. सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.